हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला तिसरा दिवस, तिसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिण. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला तिसरा दिवस, तिसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठदास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवक ज्यांच्यामुळे हा ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा जो क्लास आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. आजची आपली ही 44वी बॅच आहे, तिसरा अध्याय सुरू आहे. अशा सगळ्या कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. आपण कालच्या अध्यायात काय शिकलो किंवा कालच्या अध्यायाचं नाव काय होतं मला कोणी सांगू शकेल का? हरे कृष्ण. चुकलं तरी चालेल, प्रयत्न करा. सांख्ययोग. सांख्ययोग. खूप छान माताजी. आणि सांख्ययोग पण प्रभुपाद म्हणजे भगवद्गीता जशी आहे तशी तर त्यांनी एक नाव दिलेलं आहे तर ते ते आठवतंय का? मी सांगितलं होतं. एक ते सहा तुम्ही कर्मयोग जसं तुम्ही ते 3 सांगितलं होतं की 1 ते 6 कर्मयोग आहे, 7 ते 12 भक्ती योग आणि 13 ते 18 ज्ञानयोग. हा, खूप छान माताजी. हे भगवद्गीतेचे 3 टप्पे आहेत किंवा 3 टप्पे पडाव. आहेत. हा, 3 पडाव आहेत. दुसऱ्या अध्यायाला भगवद्गीतेचा सार म्हणजे गीतेचा सार म्हणजे सारांश रूपाने हा बरोबर, गीतेचा हा, सारांश. हो, सारांश रूपाने काल भगवंतांनी अर्जुनाचे जे प्रश्न होते, ज्या शंका होत्या त्याचं निरसन केलं आहे. आपण ठळक मुद्दे म्हणू शकतो किंवा एका वाक्यात भगवंतांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे. पण त्याच्यानंतर पुढचे जे सगळे अध्याय आहेत आणि म्हणून कालचा अध्याय आहे गीतेचा सारांश किंवा गीतेचा सार. पण आताचे पुढचे जे सगळे अध्याय आहेत तर भगवंतांनी जे मुद्दे मांडलेले आहेत तर त्याचं विस्तृत वर्णन प्रत्येक अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि आजचा आपला आहे कर्मयोग. आपण कालच्या अध्यायात पाहिलं होतं की अर्जुनाला जे
आपण अगदी पहिल्याच अध्यायात पाहिलं, की युद्धस्थळावर जी परिस्थिती पाहिली, अर्जुनाला आलेलं वैषम्य पाहिलं, त्याचे कारणंही पाहिली आणि ते कारणं त्यांनी सांगितलं. एक-एक कारणं भगवंतांना सांगता आहेत आणि भगवंतांना म्हणता आहेत, की आता तुम्ही मला सखा म्हणून मार्गदर्शन करू नका. तर मी तुमचा शिष्य होतोय आणि तुम्ही मला आध्यात्मिक गुरु म्हणून तुम्ही मला मार्गदर्शन करा. कारण मला योग्य-अयोग्याची आता अ, समज राहिलेली नाही आहे किंवा मला ते अ, आत्ताच्या ह्या क्षणाला मला ते समजत नाही आहे, की मी काय निर्णय घेऊ. मला असं वाटतंय, की मी युद्ध नाही करावं. असा कुठेतरी अर्जुनाचा काय म्हणू शकतो अर्ज-वजा विनंती जी आहे ती भगवंतांनी स्वीकारली आणि भगवंतांनी गुरु म्हणून अ, एक शिष्य म्हणून अर्जुनाचा स्वीकार केला आणि गुरु म्हणून त्यांनी मार्गदर्शन करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये अर्जुनाचा जो प्रश्न होता पहिलाच, की करुणा. त्याच्यामध्ये भगवंतांनी कुठेतरी ज्ञान त्यांना सांगितलेलं आहे किंवा आध्यात्मिक ज्ञान आणि भौतिक ज्ञान किंवा ही एक क्लॅरिटी दिलेली आहे, की आपला जो देह जो आहे किंवा आपलं शरीर जे आहे, ते नाशवंत आहे. पण आपला आत्मा जो आहे तो चिरंतन आहे, सनातन आहे. मग त्याच्यानंतर अर्जुनाचा प्रश्न होता आनंद नाही. मला आनंद नाही वाटत आहे आणि मग भगवंत म्हणत आहेत, की तुला कर्म करायचं आहे. तू एक आपण देहधारी जीव आपण आहोत. तर आपण सतत आपलं जे कर्म जे आहे, विहित कर्म जे आहे ते करायचं आहे. आणि ते करत असताना तुझं कुठलंही नुकसान होणार नाही आहे. तुला असं वाटतंय आनंद मिळणार नाही. पण जर इथे तुला जर मृत्यू आला, तर ही पावनभूमी आहे, हे धर्मक्षेत्र आहे. म्हणजे तुला स्वर्गप्राप्ती होईल. जर तू इथे जिंकलास, तर तुला पृथ्वीचा तू राजा होशील. त्यामुळे दोन्ही पण गोष्टी दोन्ही तू कर्म केलं तर कुठलंही समोर आलं तरी तुझा तिथे कुठलंही नुकसान नाही आहे. त्यामुळे कर्म करणं गरजेचं आहे. मग पापी प्रतिक्रिया त्याच्यावर भगवंतांनी कुठेतरी बुद्धियोग सांगितलेला आहे. योग हाच भक्तियोग आहे. म्हणजे काय, की हे जे कर्म आपण करतो आहोत किंवा ही कृती आपण जी करणार आहोत, म्हणजे आता अर्जुनाला युद्धाची कृती करायची आहे, बरोबर? तर ती आपण भगवंताला अर्पण किंवा त्यांना स्मरणात ठेवून करायची आहे. त्यांच्या आनंदासाठी करायची आहे. आणि मग तेव्हा आपण जेव्हा असं करू, तेव्हा त्याचा आपल्याला कुठलाही दोष लागत नाही, पाप लागत नाही आणि मग ते छोट्याशातलं छोटं कर्म जरी असेल, स्वल्पम अपि अस्य धर्मस्य असं काल भगवंतांनी सांगितलं होतं. आपण तिथे हनुमंताचं उदाहरण पाहिलं होतं, की हनुमंतांनी संपूर्ण श्रीलंका जाळली, लंका जाळली. तो फक्त रावणाचं दालन जाळू शकत होता, पण नाही. पण तो त्याचा क्रोध जो होता, तो त्यांनी भगवंताच्या अ, त्यांनी जी लंका जी जाळली किंवा त्याचा जो क्रोध जो होता, तो त्यांनी भगवंताच्या आनंदासाठी किंवा त्यांच्या धर्माच्या कारणासाठी त्यांनी तो व्यक्त केला आणि म्हणून आज हनुमंत एक महान भक्त आहेत किंवा त्या क्रियेचा किंवा त्या कर्माचा त्यांना कुठलाही दोष लागला नाही. त्याच्यानंतर असमंजस्य म्हणजे अर्जुनाचा जो दोलायमान अवस्था झालेली आहे. करू का नको, करू का नको? तर म्हणजे तिथं ती दोलायमान अवस्था केव्हा होते, जिथे आपला निश्चय दृढ नसतो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की तुझा निश्चय दृढ कर आणि निश्चय दृढ कर म्हणजे काय? तर तू परमेश्वराची सेवा करण्यासाठी, त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टीसाठी तुला हे कार्य करायचं आहे, तुला हे कर्म करायचं आहे. आणि जेव्हा हा निश्चय दृढ होईल, तेव्हा निश्चितच तू कर्म करताना तुला कुठलाही किंतु परंतु मनामध्ये दुसरा विचार येणार नाही. आणि हे म्हणजे तुझं मन जे आहे ते विचलित होणार नाही. मग असं विचलित न होणं किंवा मग भगवंतांना न होणं ही असे कोण आहेत, तर जे संन्यास धारण करणारे आहेत किंवा जे स्थिताधीर मुनी आहेत, त्यांची लक्षणं जी आहेत ती कुठेतरी भगवंतांनी सांगितलेली आहेत, की जे एकांतात जाऊन किंवा संन्यास आश्रम धारण करून ते भगवंताचे नामस्मरण करत असतात, उपासना करत असतात, साधनेला बसलेले असतात आणि ते आत्मसाक्षात्कार किंवा दिव्य ज्ञानापर्यंत स्वतःला उन्नत करतात, आपली आध्यात्मिक प्रगती साधतात. आणि असे जे आहेत ते निश्चितच भगवंताचे भक्त होतात किंवा ते भक्तीमध्ये उन्नत होतात, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि त्याच्यानंतर पारिवारिक परंपरा नष्ट होतील, म्हणजे वर्णसंकर करण्यासाठी आदर्श राजा बना, हे आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. तर आणि हे सगळं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि आजचा आपला तिसरा अध्याय आहे कर्मयोग, कर्माचा योग. आता प्रत्येक अध्यायामध्ये बघा तुम्ही जर नाव ऐकलं,
किंवा नाव वाचत असाल तर अर्जुन विषाद योग, कर्मयोग, ज्ञानयोग, कर्मसन्न्यास योग. मग योग, योग म्हणजे काय तर संस्कृतमध्ये मूळ धातू आहे युज. युज हा धातू आहे म्हणजे जोडले जाणे, जोडणे, टू कनेक्ट. मग कोणाशी कनेक्ट व्हायचं, कोणाशी जोडले जायचं तर अनुसंधान साधणं. कोणाशी अनुसंधान साधणं, भगवंताशी अनुसंधान साधणं. मग कर्म करता करता भगवंताशी अनुसंधान साधणं हाच कर्माचा योग आज आपण बघणार आहोत. आजच्या अध्यायात बघायचं आहे की अर्जुनाचा प्रश्न आहे त्याग की कर्म. भगवंत एकीकडे सांगतायत तू कर्म कर, तू युद्ध कर, हातामध्ये शस्त्र घे. आणि दुसरीकडे सांगता आहेत स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगता आहेत, एका संन्यासाश्रम धारण केलेल्यांची लक्षणं सांगता आहेत. आणि अर्जुनाचा गोंधळ, नुसता अर्जुनाचा गोंधळ उडला का आपला सुद्धा उडला की नाही, की हे नेमकं काय आहे. म्हणजे भक्तीच जर करायची आहे, दिव्य ज्ञानाची प्राप्तीच करायची आहे, मग कर्म कशाला करायचं, हो की नाही. हा कुठेतरी त्यामुळे आजच्या अध्यायाची सुरुवातच अर्जुनाच्या प्रश्नापासून आहे. आणि तो फक्त अर्जुनाचा प्रश्न नाही आहे, अर्जुन आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करता आहे. त्यामुळे अर्जुनाचा प्रश्न आहे त्याग की कर्म. मग भगवंत त्याच्यावर निष्काम कर्मयोग हा ज्ञानयोगापेक्षा कसा श्रेष्ठ आहे हे कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग कर्मकांड ते कर्मयोग याबद्दलही आजच्या अध्यायामध्ये कुठेतरी वर्णन आलेलं आहे. मग त्याच्यानंतर मग एक नेता, एक आदर्श नेता कसा असतो तर त्याची जणू एखादी व्याख्याच आजच्या अध्यायात भगवंतांनी दिलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांमध्ये एक शत्रू आहे, मग तो शत्रू नेमका कोण आहे तर ते सुद्धा आज भगवंतांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. सुरुवात करूया. पहिलाच अर्जुनाचा प्रश्न आहे, एकम वद, मी युद्ध करू म्हणजे मी माझं कर्म करू का मी संन्यास घेऊ आणि कुठेतरी जंगलात जाऊन, कुठेतरी वनात जाऊन मी नामस्मरण करू, मी उपासना करू आणि दिव्य ज्ञानाची प्राप्ती करू किंवा स्वतःला भक्ती मार्गामध्ये उन्नत करू, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि त्यावर भगवंत सांगता आहेत कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थां विमूढात्मा मिथ्याचारस उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयाचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करून घेतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता कुठेतरी अर्जुनाचा प्रश्न आहे की मी कर्म करू की मी माझ्या गुणांना उन्नत करू, आध्यात्मिक प्रगती साधू, भक्ती मार्गामध्ये उन्नत हो, असा प्रश्न आहे, हो की नाही. मग आता इथे एक छोटस उदाहरण आहे बघा. हे थोडं आजच्या काळातलं असं उदाहरण आहे. तर मला पटकन कोणी सांगेल का की तुम्हाला या चित्रात नेमकं काय दिसतं आहे. पटकन सांगा. हरे कृष्ण. संन्यासी सिगरेट पितायत. सिगरेट पितायत, हातामध्ये मोबाईल आहे. खूप छान माताजी, खूप छान. हरे कृष्ण. मग इथे आपल्याला हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता ह्या चित्रात तुम्हाला एक दिसत आहे की त्यांनी संन्यासी वेश परिधान केलेला आहे. म्हणजे आपण त्यांनी सांगू शकतो की बाह्यांग अंग ज्यांचं जे आहे किंवा जो वेशभूषा जी आहे ती एका संन्यासाची आहे. पण एका हातामध्ये सिगरेट आहे, दुसऱ्या हातामध्ये मोबाईल आहे. आणि तर हे कुठेतरी जो आहे हा त्यांनी जो आश्रम धारण केलेला आहे तर त्याला धरून हे कर्म नाही किंवा ही क्रिया नाही, हो की नाही. मग यालाच मिथ्याचार असं म्हणतात. हे आजच्या काळासाठी आहे, कारण की आजच्या आपल्या काळामध्ये आजूबाजूला असे भरपूर लोक आपल्याला बघायला मिळतील. आणि हे आजच्या काळातलं उदाहरण झालं. पण भगवंत तेव्हा काय सांगता आहेत आपण बघूया. की भगवंत सांगता आहेत की जर तुम्ही वेळेआधी संन्यास घेतला तर काय होतं की हरे कृष्ण. सगळ्यांनी आपला माईक जो आहे ना तो म्यूट ठेवा. हरे कृष्ण. इथे भगवंत असं सांगता आहेत की जे आपण कर्म संयमित करून म्हणजे आपलं कर्म करता करता आपल्याला आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचं आहे. इंद्रियांना भगवंताच्या भक्तीमध्ये कसं आपण त्यांना वळवू शकतो किंवा आपण नाहीतर मी सांगते आहे की बाह्य म्हणजे माझं बाह्य स्वरूप असं आहे की मी छान भगवंताची भक्ती करते असं मी काहीतरी दाखवते आहे. पण मनामध्ये माझे इंद्रिय विषय जे आहेत, इंद्रिय इच्छा ज्या आहेत, इंद्रिय आकांक्षा ज्या आहेत त्या काही माझ्या संपत नाही. म्हणजे मी वेळेआधी
मी संन्यास घेऊ शकत नाही. आपल्याला जे वर्णाश्रम धर्म आपल्याला पुढच्या अध्यायात आपल्याला आपण बघणार आहोत. तर हे जे 4 वर्णाश्रम आहेत त्यातला सगळ्यात शेवटचा संन्यास आश्रम आहे. आपण तो डायरेक्ट संन्यास आश्रमाकडे वळू शकत नाही. त्याच्यासाठीच आपल्याला एक आपल्याला कर्म करणं गरजेचं आहे आणि कर्म करता करता आपण भगवंताच्या चरणी लीन होऊ शकतो किंवा भगवंताच्या भक्तीमध्ये उन्नत होऊ शकतो. आणि नाही जर असं केलं तर त्याला मिथ्याचारी असं म्हटलेलं आहे. आजच्या काळातलं हे उदाहरण आपण पाहिलं, पण आपण भगवंताचे जे भक्त आहेत, तर त्यांना सुद्धा आपण कर्म करता करता कधी-कधी असं होतं की हे भागवतम मधलं उदाहरण आहे. भरत महाराज आहेत. त्यांची गोष्ट आपण 8व्या अध्यायात बघणार आहोत. तर भरत महाराज हे भगवंतांचे भक्त होते आणि शुद्ध भक्त आपण म्हणू शकतो आणि आध्यात्मिक उन्नती, भक्ती मार्गातली उन्नती, प्रगती त्यांची खूप छान होती. ते जवळ-जवळ 8व्या टप्प्यावर होते. प्रेम भक्ती ह्या टप्प्यावर होते, भावभक्ती ह्या टप्प्यावर होते. पण तरी सुद्धा ते जेव्हा त्यांनी संन्यास आश्रम धारण केला होता आणि जेव्हा ते त्यांचं जे काही पूजा विधी असेल, यज्ञ विधी असेल, यज्ञ करता करता त्यांना मनामध्ये त्यांना ती त्यांच्या जवळ असलेल्या पाडसाची काळजी जी आहे, ती कुठेतरी भेडसावत होती किंवा तो विचार मनात येत होता, की माझ्या या पाडसाबद्दल काय आहे? म्हणजे तो समर्पित भाव, ते समर्पण तिथे संपूर्ण नव्हतं. तर याला सुद्धा भगवंतांनी मिथ्याचार असं म्हटलेलं आहे. अर्जुनाचं उदाहरण घ्यायचं झालं, तर अर्जुन हा क्षत्रिय आहे. उद्या जर अर्जुनाने संन्यास आश्रम धारण केला, अर्जुनांना प्रश्न विचारला भगवंतांनी, "तुम्ही जर संन्यास आश्रम धारण केला, वनात गेलास आणि तो कुठेतरी कोणीतरी कोणावर अन्याय करत असेल, तर तू ते शस्त्र उपसणार नाही का? तू त्यांना त्यांना त्या अन्याय थांबवण्यासाठी निश्चितच तू तुझं शस्त्र देशील, हो की नाही?" मग भगवंत हेच सांगत आहेत, की वेळेआधी आपण संन्यास घेऊ शकत नाही किंवा संन्यास आश्रम घेऊ शकत नाही. पण त्यापेक्षा आपण काय करू शकतो? मग इथे भगवंत सांगत आहेत, "यस्तेंद्रियाणि मनसा नियमारभते अर्जुन, कर्मेंद्रिय कर्मयोगम असक्त स विशिष्यते." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल, तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत म्हणत आहेत, त्यापेक्षा तुम्ही कर्म करा. कर्म करता करता भगवंतांची तुम्ही ते कर्म भगवंतांना समर्पित करा किंवा तुमचं कर्मयोग जे आहे त्या कर्माचा यज्ञ करा. म्हणजे कर्मकांड जे आहे त्याचा जर तुम्ही ते भगवंताच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टीसाठी, त्यांच्या आनंदासाठी केलं, तर त्या कर्माचा कर्मयोग होतो. म्हणजे त्याचा यज्ञ होतो किंवा ते कर्मकांड राहत नाही, तर तो कर्मयोग होतो. म्हणजे इथे आपल्याला एक छोटीशी गोष्ट आहे बघा. रुद्रप्रताप राजा आहेत. चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना त्यांचं दर्शन घेण्याची फार इच्छा होती. म्हणजे ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. आणि रुद्रप्रताप राजांना ना त्यांच्या दर्शनाची खूप अभिलाषा होती. ते सुद्धा भगवंताचे भक्त होते आणि त्यांना चैतन्य महाप्रभूंची दर्शन घेण्याची अभिलाषा होती. पण चैतन्य महाप्रभू हे संन्यास आश्रमी होते. त्यामुळे गृहस्थ आश्रमी वगैरे जे आहेत तर त्यांना ते भेटत नसत आणि त्यामुळे तेव्हा त्यांना ही गोष्ट कळली. तेव्हा कुठेतरी रुद्रप्रताप राजा जे आहेत, की त्यांना पण भेटण्याची अभिलाषा खूप होती. मग काय करायचं? कसं करायचं? तर तेव्हा चैतन्य महाप्रभूंचे जे अनुयायी आहेत, त्यांनी त्यांना सांगितलं, की चैतन्य महाप्रभू पुरीचा जो जगन्नाथपुरीची जी रथयात्रा असते, तिथे ते असतात. तुम्हाला तुम्हाला तिथे दर्शनाचा लाभ मिळेल. तुम्ही जर ती यात्रेमध्ये जर तुम्ही त्या यात्रेमध्ये गेला तर तुम्हाला निश्चित मिळेल. तर ते राजा होते हां, रुद्रप्रताप राजा. पण त्यांनी त्या यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि सहभाग घेतला, नुसता सहभाग नाही घेतला, तर जगन्नाथपुरीची यात्रा म्हणजे त्या रथ जिथून जातो, तर तो रथ जाण्याच्या आधी तो रस्ता साफ करणं किंवा असं अशी प्रथा आहे. तर त्यांनी झाडू हातात घेतला आणि म्हणजे त्यांनी असा कुठलाही विचार नाही केला, की मी कोणी राजा आहे किंवा काय. तर त्यांना ती एक अभिलाषा होती त्यांच्या दर्शनाची आणि भगवंताची रथयात्रा आहे. तर त्यांनी हातात झाडू घेतला, तो मार्गही स्वच्छ करत आहेत आणि कुठेतरी त्यांना महाप्रभूंचं तिथे दर्शनही घडलं आणि महाप्रभूंनीही त्यांना पाहिलं
आणि असं तुम्ही कर्म करता करता तुम्ही तुमच्या भक्तीमध्ये उन्नत होऊ शकता. तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रगती साधू शकतात. भक्ती मार्गामध्ये तुम्ही उन्नत होऊ शकतात. म्हणजे तुमचं जे कर्म जे आहे ते तुम्ही कृष्ण भावना भावित करू शकतात. किंवा अजून जर सांगायचं झालं तर भगवंताच्या आनंदासाठी करू शकतात. आपल्याला असं नेहमी वाटतं, की हे मी माझ्या आनंदासाठी करतो आहे. पण करता आपण नसतो, भगवंत असतो. आपण 5व्या अध्यायात ते निश्चित बघणार आहोत. तर आता आपल्याला असं एवढं लक्षात ठेवायचं आहे, की आपण हे कर्म जे आहे ते जर आपण कृष्णाच्या आनंदासाठी, भगवंताच्या आनंदासाठी, त्यांना संतुष्ट करण्यासाठी केलं, तर निश्चितच त्याचा कर्मयोग होतो. आणि परत हे कर्म करत असताना पुढे भगवंत सांगत आहेत, "यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धना तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग समाचर." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रीत्यार्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपण कुठलंही कर्म जे आहे ते भगवंताच्या आनंदासाठी करायचं. इथे एक छोटीशी गोष्ट आहे आपल्याकडे, की युधिष्ठिर महाराजांनी राजसूय यज्ञ केला होता. आणि सर्वानुमते ठरलं, की यज्ञाचा अधिष्ठाता कोणाला करायचा, तर भगवान श्रीकृष्ण तिथे साक्षात उपस्थित होते. तर त्यांचंच पूजन करायचं आणि यज्ञ पार पाडायचं. आणि ते सगळं सुरू असताना त्यांनी युधिष्ठिर महाराजांनी नारद मुनींना प्रश्न विचारला, की मी नेमकं कसं, म्हणजे की हे राज्य जे आहे, हे मी कसं व्यवस्थित चालवू, किंवा ह्या राज्यामध्ये माझी प्रजा हे सगळे कसे आनंदी राहतील, सुखी राहतील, की कोणालाही अ, कुठल्याही कोणावर अन्याय होणार नाही किंवा अधर्म होणार नाही, याच्यासाठी मला मार्गदर्शन करा. नारद मुनींनी सांगितलं, की "तू फक्त एवढंच लक्षात ठेव, की तुम्ही जे राज्य चालवता आहात, ते कर्म जे करता आहात, ते तुम्ही भगवंतांच्या आनंदासाठी करतात. म्हणजे भगवंतांनी तुम्हाला ते राज्य सांभाळण्यासाठी ती जबाबदारी दिलेली आहे आणि तुम्ही ते भगवंतांचं राज्य त्यांच्या आनंदासाठी तुम्ही ते सांभाळता आहात आणि तशा पद्धतीने तुम्ही ते राज्य चालवा. तशा पद्धतीने तुम्ही तो कारभार जो आहे, तो चालवा आणि अ, अशा ज्या विचाराने जेव्हा कराल, तेव्हा तुम्ही कुठल्याही कर्मबंधनात अडकणार नाही. आणि म्हणजे इथे भगवंत अशा पद्धतीने सांगत आहेत किंवा नारद मुनींना असं सांगायचं आहे, की आपण जे कर्म करत आहोत, तर जेव्हा आपण जे भगवंताला समर्पित करतो, त्यांच्या आनंदासाठी करतो, म्हणजे आपण त्या कर्माच्या फळाचा त्याग करतो. आपण फक्त कर्म म्हणजे भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणून आपण ते कर्म करतो. आणि की बाबा मला हे राज्य सांभाळण्याची जबाबदारी दिलेली आहे. अर्जुनाला युद्ध करायची जबाबदारी दिलेली आहे, तर अर्जुनाने ती जबाबदारी पार पाडावी. युधिष्ठिर महाराजांनी ते राज्य सांभाळावं. आणि जेव्हा आपण त्या कर्मफळाचा त्याग करतो, की बाबा मी राज्य चालवलं, मी हा निर्णय घेतला, मी हा डिसिजन घेतला, मग त्याचा परिणाम काय होईल वगैरे कुठल्याही परिणामांचा विचार नाही करायचा, तेव्हा निश्चितच आपण कर्मबंधनात अडकत नाही आणि आपण त्या कर्मबंधनातून मुक्त होतो. नाहीतर जेव्हा आपण स्वतःला कर्ता समजून किंवा आपण स्वतः मी ते कर्म करतो आहे, स्वतःच्या आनंदासाठी करतो, तेव्हा काय होतं, ह्या भौतिक जगामध्ये आपण कर्मबंधनामध्ये, मग तुम्ही कुठलंही कर्म करा. चांगलं कर्म केलं तरी त्याचं फळ आहे, वाईट कर्म केलं तरी त्याचं फळ आहे. आणि त्यामुळे आपण त्या फळाच्या बंधनात अडकतो. आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. आणि म्हणून आपल्याला जर ह्या कुठल्याही बंधनात अडकायचं नसेल, आपल्याला मुक्त व्हायचं असेल, तर आपल्याला भगवंताला ते फळ जे आहे ते समर्पित करायचं आहे, ते अर्पण करायचं आहे. म्हणजे त्याला निष्काम कर्म असं म्हणतात आणि निष्काम कर्म आपल्याला कर्मबंधनातून मुक्त करतं. आपल्याला या भौतिक जगातून निश्चितच मुक्ती मिळते. आणि पुढे आपल्याला कर्माबद्दल, मग कर्माचे आपण जे कर्म करतो, ते वेगवेगळ्या पद्धतीने किंवा कर्म कसं असतं, तर आपल्याला रोजच्या जीवनात जर बघायचं झालं, तर आपल्याला विहित कर्म जी आहेत, ती 5 प्रकारची विहित कर्म आहेत, की जी मनुष्य जन्म म्हटला, की ती करणं गरजेचं आहे किंवा त्याला 5 यज्ञ सुद्धा म्हणतात किंवा 5 विहित कर्म आहेत. एक आहे ऋषी यज्ञ आहे किंवा ऋषी कर्म आपण म्हणू शकतो. पितृयज्ञ आहे, त्याच्यानंतर ब्रह्मयज्ञ आहे, भूतयज्ञ आहे आणि सगळ्यात शेवटी नरयज्ञ आहे.
मग जो ऋषी यज्ञ जो आहे म्हणजे ही तुमची आपण त्याला विहित कर्म किंवा आपल्या बोलीभाषेत सांगायचं झालं तर कॉन्स्टिट्यूशनल ड्युटीज. आपण ते आद्य कर्तव्य, इति कर्तव्य जे आहे, कर्तव्य बुद्धीने आपण जे करतो आणि मग जे ऋषी कर्म जे आहे, की आपण जे गुरूंना, ऋषींनी त्यांनी जे आपल्याला शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे, वेदांमध्ये सांगितलेलं आहे, तर तशा पद्धतीने आपण मग कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, ध्यानयोग आहे, भक्तियोग आहे. हे वेगवेगळे टप्पे वेगवेगळे सांगितलेले आहेत आणि अशा पद्धतीने धर्म, अर्थ, काम, मोक्ष अशा पद्धतीने आपण आपलं जीवन व्यतीत करणं हा झाला ऋषी यज्ञ. म्हणजे जे विहित कर्म काय आहे, की जे ऋषींनी प्रमाणित केलेलं आहे, गुरूंनी प्रमाणित केलेलं आहे आणि निश्चितच जे शास्त्रांमध्ये सुद्धा त्याचा आधार आहे. ज्याला शास्त्राचा आधार आहे, ज्याला ऋषींनी प्रमाणित केलेलं आहे आणि ज्याला गुरूंनी सुद्धा संमती दिलेली आहे, गुरूंनी सुद्धा प्रमाणित केलेलं आहे. मग गुरु कसे असावेत? तर ते परंपरेतून आलेले असे गुरु असावेत. उद्याच्या भागात आपण ते बघणार आहोत. तर असं सगळं जे आहे याला विहित कर्म म्हणतात. मग त्यातलं पहिलं जे आहे ते ऋषी कर्म आहे, की त्यांनी जे सांगितलेलं आहे, जे विहित कर्म त्या पद्धतीने आपण आपला जो मनुष्य जन्म जो आहे त्याचा तर तो कसा व्यतीत करावा त्याचं पालन करणं. तिसरं आहे पितृकर्म. मग आपल्याला पितरांना आपण त्यांच्या प्रती आपल्याला काहीतरी म्हणजे मृत्यूनंतर आपल्याला काही विधी करावे लागतात, काही कर्म करावे लागतात आणि दरवर्षी पितृपक्षामध्ये आपण पंधरवडा म्हणतो की नाही, तर तेव्हा आपण काही विधी करतो. तर ते आपल्याला करणं गरजेचं आहे. तर ते सुद्धा आपलं विहित कर्म आहे. त्याच्यानंतर ब्रह्म म्हणजे जे देव जे आहेत, तर त्या विविध प्रतिदेवता ज्या आहेत, प्रतिदेवता, तर त्या भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे आणि त्यांना एक-एक हा सृष्टीचा किंवा ह्या ब्रह्मांडाचा अ, जो कारभार सांभाळण्याची एक-एक जबाबदारी दिलेली आहे. तर त्यांच्या प्रती आपलं जे कर्म आहे किंवा त्यांच्या प्रती जे आपण जे पूजा अर्चा करणार आहोत, तर ते एक आहे ब्रह्मकर्म. त्याच्यानंतर भूतदया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला जे पशु-पक्षी जे असतील, तर त्यांच्या प्रती जे आपले कर्म जे आहे किंवा तर ते जे आहे ते भूतकर्म आणि सगळ्यात शेवटी आहे नर. म्हणजे मनुष्याला म्हणजे आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक असतील, आपले कुटुंबीय आहेत, आपले शेजारी-पाजारी, आपले ऑफिसमधले कलीग्स सगळ्यांच्या प्रती आपण मितभाषी असणं, प्रामाणिकपणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणे वागणं, कुठल्याही मिथ्याचार नसणं म्हणजे मनात एक आणि आपण तोंडाने गोड-गोड बोलतोय, पण मनामध्ये एक वेगळा विचार नाही, कुठलाही मिथ्याचार नाही. आपण हे जे विहित कर्म जे आहेत, तर हे असे 5 यज्ञ कर्म किंवा हे जे आपण सांभाळले, तर निश्चितच आपण म्हणजे जसं भगवंतांनी सांगितलेलं आहे तसं आपण आणि हे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता केलं, तर आपण धर्म, अर्थ, काम, मोक्ष आपल्याला निश्चितच आपल्याला आपली आध्यात्मिक प्रगती किंवा भक्ती मार्गात आपण उन्नत होऊ शकतो. इथं आपल्याला एक उदाहरण आहे, की त्याग म्हणजे कर्मफळाचा त्याग. अ, त्याग म्हणजे असा नाही, की बाबा कर्मच करायचं नाही. काही लोकांना वाटतं मग निष्क्रियता. पुन्हा प्रश्न आहे ना, अर्जुनाचाच प्रश्न आहे, मग मी संन्यासाश्रमात जातो की नाही? नाही. निष्क्रियता नाही. कर्म आपण देहधारी जीव आहे. त्यामुळे आत्मा हा सक्रिय आहे, सदैव कर्म करत असतो आणि त्याला कर्म करण्यासाठी आपल्याला हा देह किंवा हे शरीररूपी यंत्र जे मिळालेलं आहे. आत्मा नसेल तर शरीर एक यंत्र आहे किंवा ज्याला आपण मृत शरीर असं म्हणतो, हो की नाही? त्यामुळे आत्म्याच्या संयोगाने आपण ते शरीराद्वारे किंवा या देहाद्वारे आपण विविध कर्म करत असतो आणि त्या कर्माचा आपल्याला फळाचा त्याग केला पाहिजे. मग त्यागाचं चक्र बघा कसं आहे. तर इथं आपल्याला एक छोटं उदाहरण आहे. तर भगवंतांनी किंवा भगवंतांच्या निश्वासातून वेद किंवा दिव्य ज्ञानाची निर्मिती झालेली आहे आणि त्या दिव्य ज्ञानामध्ये किंवा त्या वेदांमध्ये आपल्याला वेगवेगळे कर्तव्य किंवा हे जे ब्रह्मांड आहे, ही भौतिक सृष्टी जी आहे, याच्यामध्ये आपण कसं जीवन व्यतीत केलं पाहिजे, एका जीवाचा प्रवास कसा असला पाहिजे, त्याचं वर्णन तिथे आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला इथं शेतकऱ्यांचं जर आपण पाहिलं, तर कर्तव्य जर आपण पाहिलं, तर त्यांनी शेतीमध्ये आपलं घाम गळून, कष्ट करून मग जे काही नांगरणी, पेरणी वगैरे जे काही प्रोसेस आहे ते सगळं एक यज्ञकर्म म्हणून ती कर्तव्य पार पाडायची. कर्तव्य बुद्धीने ते सगळं करायचं आणि ते आपण यज्ञाचा अधिष्ठाता कोण असतो? भगवंत असतो की नाही? आणि भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण, साक्षात भगवान श्रीकृष्ण आणि मग
त्यांच्या आनंदासाठी आपण हे करणार आणि मग तेव्हा आणि ते कर्म पूर्ण करण्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाश, वारा आणि ह्याच्या सगळ्या मदतीने किंवा ज्या इंद्र आदी देवता ज्या आहेत, त्यांच्या मदतीने आपल्याला एक असा उत्तम आपल्याला काय म्हणू शकतो वर्षा किंवा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर जो शेतकऱ्यांनी तिथे जो घाम गाळलेला असतो, तर त्या शेतातून एक असं छान धान्य पिकतं. त्या धान्य आपण घरी आणतो आणि आपण त्याचं छान असं अन्न शिजवतो. ते अन्न शिजवल्यानंतर आपण ते भगवंताला प्रसाद म्हणून दाखवतो किंवा नैवेद्य म्हणून दाखवतो. भगवंताला अर्पण करतो आणि मग तो आपण ग्रहण करतो. म्हणजे भगवंतापासून निर्माण झालेलं आणि परत भगवंतापर्यंतच हे हे सगळं जे चक्र आहे, हे भगवंताच्या संतुष्टीसाठी आणि मग असं जेव्हा आपण नैवेद्य किंवा प्रसाद ग्रहण करतो, तेव्हा काय होतं हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सादर प्रणाम. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात, ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवत भक्त जे आहेत म्हणजे जे असं प्रसाद किंवा नैवेद्य ग्रहण करतात, तर त्याचं आपण बघणार आहोत, की त्यांना असं त्यांनी जेव्हा हा नैवेद्य ग्रहण केला किंवा हा प्रसाद ग्रहण केला, तर आपलं जे भौतिक कर्म जे आहे, तर त्याच्यामध्ये लागलेल्या जे आपण आपण बद्ध जीव आहोत की नाही? मग त्याचा परिणाम म्हणजे आपण त्या जो जो काही फळ आहे, जो काही परिणाम आहे, तर तो भोगण्यासाठी किंवा उपभोगण्यासाठी आपण बद्ध असतो आणि मग आपल्याकडनं जर काही अघटित किंवा असं काही चुकीचं घडलं असेल, काही पाप घडलं असेल, तर त्याचं क्षालन त्याच्यामुळे होतं, जेव्हा आपण अशा प्रकारचा प्रसाद नैवेद्य ग्रहण करतो. कारण की तो पहिले आपण किंवा तो नैवेद्य जो आहे तो भगवंतांना आपण समर्पित केलेला आहे आणि आपण तो प्रसाद म्हणून ग्रहण करतो आहे. आणि जर आपण जर असं कुठलंही अन्न ग्रहण केलं, जे भगवंताला समर्पित केलेलं नाही आहे किंवा नैवेद्य जर नाही आहे, तर ते एका प्रकारे पापाचं भक्षणच आहे, असंही इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. कारण की बघा, आपण जी प्रोसेस पाहिली आपण शेतकरी धान्य पिकवत आहे, त्याच्यानंतर ते धान्य दुकानात जातं, त्याच्यानंतर परत ते आपण घरी आणतो, मग घरी कोणीतरी ते अन्न शिजवतं आणि मग आपण ते घेतो. म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेतरी त्याच्यामध्ये सुद्धा दोष संक्रमित होत असतात आणि आपण एक प्रकारे पापाचं भक्षण करतो, असं इथे भगवंत सांगता आहेत. मग जेव्हा आपण नैवेद्य ग्रहण करतो, तेव्हा सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा इथे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, की यज्ञ केल्याने काय होतं? आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती. स्मृती लभ्ये सर्व ग्रंथानां विप्रमोक्षः. इथे असं सांगितलेलं आहे, की यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो. म्हणजे आपण यज्ञ म्हणजे काय तर भगवंताला आपण काहीतरी समर्पित करतो आहे. मग आपण जे अन्न जे आपण अन्न जे शिजवतो आहोत, तर ते आपण भगवंताला जेव्हा नैवेद्य दाखवतो, तेव्हा तो आहार जो आहे तो शुद्ध होतो. शुद्ध आहार जेव्हा आपण ग्रहण करतो, तेव्हा आपलं जीवन शुद्ध होतं. म्हणजे जीवन शुद्ध होतं म्हणजे काय? तर जीवनशुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते, तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वाची परिणिती म्हणून वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होतो. मग इथे भगवंत असं सांगता आहेत, की जेव्हा आपण ते अन्न ग्रहण म्हणजे आपण जे अन्न जे आहे किंवा जो नैवेद्य जेव्हा दाखवतो, आपण जो प्रसाद जेव्हा आपण ग्रहण करतो, तेव्हा प्रसाद ग्रहण केल्यानंतर जेव्हा आपल्या अन्नाचं पचन होतं आणि अन्नाचं पचन झाल्यानंतर आपल्यामध्ये त्यातून ज्या रसग्रंथी निर्माण होतात किंवा तर त्या आपल्या स्मृतींमध्ये असलेल्या किंवा स्मृतीपटलावर असलेल्या जे ऊती ज्या आहेत, सूक्ष्म अशा ज्या ऊती ज्या आहेत, त्या विकसित होतात. त्याच्यामध्ये शुद्ध विचार, सात्विक विचार प्रगट होतात. आपल्यातला सात्विक गुण, सात्विक भाव जो आहे, तो प्रकट होतो आणि असं प्रकटीकरण झाल्यामुळे, सात्विक भावाचं प्रकटीकरण झाल्यामुळे आपल्याला कुठेतरी ज्ञान काय आहे? भगवंत कोण आहेत? आपण कोण आहोत? तर ह्या अध्यात्म काय आहे? भौतिक सृष्टी काय आहे? तर याची जिज्ञासा निर्माण होते. जिज्ञासा निर्माण झाल्यानंतर आपण तशा मार्गाने टप्प्याटप्प्याने आपण कुठेतरी धर्माचं वाचन करतो, धर्मग्रंथांचं वाचन करतो
किंवा आपण मंदिरात आपण आपोआप आपली पावलं वळतात. कुठेतरी आपण गुरूंचं प्रवचन ऐकतो आणि असं सगळं एक-एक गोष्टी पार करत आपल्याला मोक्ष काय आहे आणि ती क्लॅरिटी येते आणि तशा पद्धतीने आपण आपलं जे जीवन जे आहे ते कृष्ण भावनाभावित करायचा प्रयत्न करतो किंवा कृष्ण भावनाभावित जीवन आपण व्यतीत करतो आणि म्हणून आपण शुद्ध आहार घ्यावा किंवा आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत, की आहार शुद्ध सत्व शुद्धी आणि त्याचं परिमार्जन काय तर आपल्याला मोक्ष मार्गापर्यंत ते आपल्याला पोहोचवतं. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण हरे हा. कृष्ण हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मांपासून होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे एक चक्रच आहे, की सर्व प्राणी मात्र जे आहेत ते अन्नधान्यांवर जगतात आणि ते अन्नधान्य पावसापासून उत्पन्न होतं. पाऊस उत्पन्न करण्यासाठी आपल्याला इंद्र आदी देवता जे आहेत, सूर्य देवता आहेत, वायू देवता आहेत, त्यांची आपण पूजा अर्चा करतो किंवा यज्ञ आपण जरी यज्ञाचा अधिष्ठाता भगवंत जरी असले, तरी सुद्धा आपण त्यांची सुद्धा आपण त्या यज्ञाबरोबर कुठेतरी आपण भगवंत त्यांना सांगतात, की बाबा पाऊस नीट पडू दे किंवा असं सगळं जे आहे त्याच्यानंतर पाऊस उत्पन्न होतो आणि त्याच्यातून आपलं जे विहित कर्म जे आहे किंवा आपलं मग अन्नधान्य पिकतं आणि मग आपण नैवेद्य दाखवतो किंवा ते शेतकऱ्याचं अन्न हे चक्र पूर्ण होतं आणि हे सगळं जे आहे हे पूर्वीच्या काळी शक्य होतं. हो की नाही? पण आता आपण कलियुगात आहोत. मग कलियुगामध्ये यज्ञ कर्म सांगितलेले आहे. आता आपण काय सांगितलेलं आहे तर यज्ञै संकीर्तन प्रायै यजंती ही सुमेधस. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. मग आता आणि परत भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे यज्ञानाम जप यज्ञोस्मी. मग इथे आपल्याला श्रीमद भागवतम मधला 11वा स्कंद आहे. त्यातल्या 5व्या अध्यायामधल्या 32व्या श्लोकात असं सांगतायत की यज्ञ संकीर्तन आहे म्हणजे आपल्याला काय कलियुगातला काय यज्ञ संकीर्तन काय आहे की हरिनाम. हरिनाम काय आहे तर आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला हरिनाम सांगितलेलं आहे. मग ते 16 महामंत्र आहे. मग तो कुठला मंत्र आहे तर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. मग हरे हा 16 महामंत्र म्हणताना आपण आपल्याला हा हा जो 16 महामंत्र जो आहे तो श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंनी जे भगवंतांचे भक्त पार्षद किंवा आपण असं म्हणू शकतो भक्त अवतार असं वर्णन आलेलं आहे प्रभुपादांनी केलेलं आहे. तर त्यांनी हा सिद्ध मंत्र आपल्याला दिलेला आहे कलियुगामध्ये आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की जय श्री कृष्ण चैतन्य. मग आपण त्यांचे जे अनुयायी आहेत की मग चैतन्य महाप्रभू, नित्यानंद स्वामी, अद्वैत, गदाधर आणि श्रीवासादि ह्या सगळ्यांना आपण त्या सर्व पार्षदांना आपण वंदन करून आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हरे कृष्ण म्हणजे जेव्हा आपण मंत्र म्हणतो त्या मंत्रामध्ये सुद्धा भगवंत आहे. आपण 10व्या अध्यायात बघणार आहोत. 10व्या अध्यायात सांगितलेलं आहे यज्ञानाम जप यज्ञोस्मी. भगवंत स्वतः तिथे असतात आणि म्हणून कलियुगामध्ये आपल्याला काही करायचं नाही. जशी ऑनलाईन भगवद्गीता शिकतो की नाही, मस्त एसी लावलेला आहे, घरामध्ये बसलेलो आहोत, हो की नाही? तसंच घरामध्ये बसून आपल्याला कलियुगामध्ये महामंत्राचा जप करायचा आहे आणि तो किती करायचा आहे तर 16 माळा जप करायचा आहे. आपण पुढे पुढे हळूहळू बघणार आहोत. पण आपल्याला कलियुगातला आपल्याला यज्ञ कुठला आहे तर आपल्याला महामंत्राचा हा जो महामंत्र आहे तो म्हणायचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून कर्मफलावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण जी विहित कर्म जी आहेत ती करताना आपल्या मध्ये कर्तव्य बुद्धी असली पाहिजे की एक जबाबदारी म्हणून माझं कर्तव्य आहे आणि या जबाबदारीने ते आपण केलं की निश्चितच त्या कर्माभोवती असलेली जी आसक्ती आहे तर ते कुठेतरी कमी होते. आपण अनासक्त होतो आणि अनासक्त होऊन जर आपण कर्म केलं तर तेच काय आहे निष्काम कर्म आहे. आणि निष्काम कर्म हे श्रेष्ठ असं कर्म आहे की ज्याच्यामुळे आपले आध्यात्मिक उन्नती होते, भक्ती मार्गामध्ये उन्नती होते आणि परमेश्वर प्राप्ती सुद्धा होते, क्रमशः होते. आणि मग हे सगळं म्हटल्यानंतर भगवंत अर्जुनाला सांगता आहेत की
की तू कर्माचं वर्णन करता आहेस आणि मग तू एक नेता आहेस, तर तुझं आचरण कसं असलं पाहिजे? यद्यत् आचरति श्रेष्ठा तत् तत् देवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकः तत् अनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरण कृतीने ती जे जे आदर्श घालून देतात त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत, तू सदाचारी आहेस, तू एक सद्गुणी आहेस, पण तू एक नेता सुद्धा आहेस, तू एक सेनापती सुद्धा आहेस, तू एका सेनेला, एका सैन्याला तू प्रतिनिधित्व करतो आहेस. तर तुझं आचरण कसं असलं पाहिजे? एक तू नेता म्हणून, एक लीडर म्हणून तुझं आचरण कसं असलं पाहिजे, की तुला ही कर्म जे आहेत किंवा ही विहित कर्म आपल्याला माहीत असलं पाहिजे किंवा तशा पद्धतीने तुला ते कर्तव्य बुद्धीने आचरण केलं पाहिजे. नाहीतर काय होईल, कारण तू जे कर्म करणार आहेस, तुझा जो निर्णय असेल, जो कर्म तू करशील, जी कृती तू करशील, त्याच्यावर तुझ्या या सगळ्या सैन्याचं ते त्या पद्धतीने ते अनुसरण करणार आहेत. आणि मग जर तू युद्धभूमी सोडून गेलास, तर ह्या सैन्याचं काय होईल ते सुद्धा इतरत्र इतर सगळीकडे त्यांची पळापळ होईल, धावपळ होईल आणि नाहक त्यांचा मृत्यू होईल. हो की नाही? शत्रू तर त्यांच्यावर आक्रमण करतीलच की नाही? पण मग तू असा कुठलाही निर्णय न घेता तू एक सेनापती आहेस, तू एक क्षत्रिय आहेस, तू एक राजा आहेस, तू एक नेता आहेस. त्यामुळे तुझं आचरण असं असलं पाहिजे, जबाबदारीपूर्ण आचरण असलं पाहिजे. तुला विहित कर्म काय आहे हे माहिती पाहिजे, धर्माला धरून असलेलं पाहिजे, धर्माचरण असलं पाहिजे. आणि म्हणून कारण तू जे मागणार आहेस त्याचं अनुसरण हे सगळे तुझे फॉलोअर्स किंवा हे सगळे तुझे सैनिक जे आहेत किंवा जी प्रजा जी आहे ती करणार आहे. आणि जेव्हा तुमचं आचरण, तुमचं धर्माचरण असेल तर निश्चितच आपलं हे जे राज्य आहे किंवा हे जे हे जे सैन्य आहे किंवा हे तर हे कसं होईल, एक कृष्ण भावना भावित राज्य होईल आणि निश्चितच सगळेजण आपापलं कर्म करून भगवंता आपल्याला भक्ती मार्गामध्ये उन्नत होतील आणि निश्चितच त्यांचं पुढे पुढे काय म्हणू शकतो की आध्यात्मिक प्रगतीमध्ये ते प्रगल्भता मिळेल. पुढचं आपण लगेच बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणीमात्राच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की नियत कर्म केलं पाहिजे आणि ते सगळ्यांनाच, कोणालाही चुकलेलं नाही आहे. मग मी एक ह्या सृष्टीचा मी निर्माता आहे, त्यामुळे एका हे जे ह्या सृष्टीमध्ये वर्णसंकर होणार नाही किंवा ह्या सृष्टीचे जे चक्र जे आहे ते सुरळीतपणे पार पाडेल, की तिथे कुठल्याही वर्णसंकर म्हणजे काय, की अनावश्यक अशी लोकसंख्या जी आहे ती वाढणार नाही. कारण की जर ती वाढली तर ही सृष्टी मी निर्माण केलेली आहे, त्यामुळे ही माझी जबाबदारी आहे की पण बघा एखादा लीडर असतो किंवा तो एखादा निर्णय घेतो, तर त्या निर्णयाचं जे काही असेल त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची असते? त्या लीडरची असते की नाही? मग भगवंत त्यांनी ते तर ह्या तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. या सृष्टीची निर्मितीही त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ते त्यांचं नियत कर्म जे आहे ते तर पार पडत आहे, ते करत राहत आहेत आणि त्याचबरोबर हे जे जीव जे आहेत ते असं कुठलाही वर्णसंकर होऊ देणार नाही किंवा ह्या अनावश्यक अशी लोकसंख्या वाढणार नाही आणि त्यामुळे ह्या प्राणीमात्राच्या शांततेचा किंवा त्यासाठी मी निश्चितच तेव्हा तेव्हा अवतरित होईल किंवा माझ्या भक्तांच्या स्वरूपामध्ये मी तिथे अवतरित होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ह्या नियंत्रणाखाली आणेल, असं भगवंत सांगत आहे की कुठेही अधर्म होणार नाही. आणि तुम्ही वर्णसंकर होण्याच्या काय गोष्टी करता आहे, जेव्हा तुमच्या हातामध्ये राज्य येईल तेव्हा तुम्ही भगवंताने जे 4 वर्णाश्रम सांगून ठेवलेले आहेत, तर त्या पद्धतीने जर ते तुम्ही इम्प्लिमेंट केले किंवा त्या पद्धतीने तुमचं राज्य चालवलं,
तर निश्चित जे राज्य कसं होईल ते रामराज्य होईल, हो की नाही? तिथे सगळीकडे आनंद असेल, कृष्ण भावना भावित असं ते राज्य होईल. त्यामुळे तू असा कुठलाही मनामध्ये की कौटुंबिक परंपरेचं काय होईल, घराविषयी माझी नष्ट होईल की काय, असा कुठलाही विचार करू नको किंवा या क्षत्रियांच्या राण्यांचं किंवा हे क्षत्रिय जे सैनिक आहेत की त्यांच्या कुटुंबाचं काय होईल, याची तू कुठेही काय म्हणू शकतो, शंका घेऊ नको किंवा काळजी करू नको. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. याउलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे इथे भगवंत एक सांगत आहेत की जे अज्ञानी आहेत किंवा ज्यांचा विश्वास नाही आहे, जे विमूढ आत्मा आहेत, संशय आत्मा आहेत, पुढे पुढे हळूहळू हे आपल्याला अशा पद्धतीने किंवा असे हे लोक आपल्याला बघायला मिळतील. भगवंतांनी एक एक उदाहरणं दिलेली आहेत. तर असे जे अज्ञानी लोक आहेत की ज्यांना भौतिक सृष्टी काही माहित नाही किंवा ज्यांना असं वाटतं की ही भौतिक सृष्टी किंवा हे शरीर आणि आत्मा एकच आहे वगैरे असे काही काही विचार असतात. तर त्यांना आपण कृष्ण भावना भावित कर्म की बाबा तुला हे केलंच पाहिजे किंवा तुला हे नियत कर्म, हे विहित कर्म केलंच पाहिजे, तर असं आपण सांगू नये. उलट त्यांना असं आपण वेगळ्या पद्धतीने त्यांना आपण भक्ती मार्गामध्ये आणावं किंवा कृष्ण भावनेच्या भावनाभावित जीवन जगण्यासाठी एका वेगळ्या पद्धतीने आपण त्यांना सांगावं. म्हणजे आता इथे नारळाचं एक उदाहरण आहे की नारळवाला आहे आणि त्याच्या झाडाला तुम्हाला चित्रात दिसतंय बघा, तर त्याच्या झाडाला भरपूर नारळ लागलेली आहेत आणि तो तर नारळ काढतो आहे. मग त्याचे संपूर्ण घरामध्ये जेवढी नारळ आहेत, तर ते त्याला आपण सांगितलं की जा तुला आधी हे पहिलं नारळ जे आहे ते भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी तुला ते अ, भगवंतांना अर्पण करायचं आहे किंवा तुला ते तुझं विहित कर्म आहे, यज्ञ कर्म आहे वगैरे वगैरे असं सांगितलं, तर तो करेल का? नाही. हो की नाही? मग त्याच्यापेक्षा आपण जर त्यांना वेगळ्या पद्धतीने सांगितलं, की तुम्ही आता हे किती छान नारळ आलेली आहेत आणि तर तुम्ही आता ती नारळ जी आहेत ती काही तुम्ही घरात ठेवाल, काही तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना द्याल आणि उरलेली तुम्ही तुमच्या उरलेली तुम्ही बाजारात विकाल, हो की नाही? मग त्यातलं एक नारळ जे आहे, तर आपल्याकडे एक छान कृष्ण मंदिर आहे, तर तिथे जाऊन तुम्ही एक नारळ अर्पण करा आणि मग बाकीच्या नारळांचं तुम्हाला काय करायचं आहे ते करा. तर बघा तर म्हणजे त्या निमित्ताने तुमचं एक एक नारळ जे आहे, झाडावरचं नारळ जे आहे ते त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. अशा वेगळ्या पद्धतीने सांगून तर निश्चितच ते अशा पद्धतीने आपण वेगळ्या पद्धतीने त्यांना कृष्ण भावनाभावित कर्म करण्यासाठी उद्युक्त करू शकतो. त्यांचं मन वळवू शकतो. त्यांच्यावर कुठलीही सक्ती करू नये, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नित्य अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा करता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणाद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपल्या सूक्ष्म देह जो आहे त्याच्यामध्ये अहंकार, मिथ्या अहंकार हा त्यातला एक भाग आहे आणि आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण मीच करता आहे आणि त्यामुळे कसं होतं आणि हे हे कशामुळे होतं की आपला हा जो जीव जो आहे तो बद्ध जीव आहे. बद्ध जीव आहे म्हणजे काय, तर आपण या प्रकृतीमध्ये आपण प्रकृतीच्या सान्निध्यात आहोत. मग बद्ध जीव म्हणजे काय, तर त्या प्रकृतीचे जे गुणधर्म आहेत, तर ते 3 गुण जे आहेत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. आपण 14व्या अध्यायात, 17व्या अध्यायात आणि 18व्या अध्यायात बघणार आहोत विस्तृतपणे 3 गुणांबद्दल. पण ह्या 3 गुणांद्वारे आपण बद्ध आहोत आणि त्यामुळे ती कर्म केली जातात. एका कठपुतलीसारखा तो जीव जो आहे, तो जीवात्मा जो आहे, तो करत जातो, क्रिया करत जातो आणि म्हणून काय होतं की आपण त्या 3 गुणांद्वारेच आपल्यामध्ये अहंकार प्रेरित होतो आणि आपल्याला असं वाटतं की मीच कर्ता आहे, मीच हे कर्म करतो आहे, मीच आनंद घेतो आहे. आणि मग म्हणून अर्जुनाचा एक प्रश्न आहे त्यावर, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे ऋषी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काही बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत, भगवंतांना अर्जुन विचारत आहेत की 3 गुणांचं वर्णन केल्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आहे की
बऱ्याच वेळा असं होतं, इव्हन आपल्या कडे सुद्धा असं होतं बघा, की इच्छा नसते, पण एखादं कृती, कर्म, एखादी रिएक्शन आपल्याकडनं, म्हणजे एखादी प्रतिक्रिया, आपण कोणाची तरी कृती असते आणि पटकन प्रतिक्रिया देतो. नंतर असं वाटतं, "अरे, आपण उगाच दिलं. आपण चुकलो का?" हो की नाही? म्हणजे आपली इच्छा नसतानाही अशा गोष्टी घडतात. त्याचं कारण असं आहे, अ, त्याचं आपल्याला इथे सांगितलेलं आहे, भगवंत सांगताहेत, "धूमेना वियते वही यथादर्शी मलेन च." यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदम आवृतम. मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामद्वारे विविध प्रमाणात आच्छादलीला जातो. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आपला हा जो जीव जो आहे, तर इथे जीवाचे 3 प्रकार इथे भगवंतांनी आता सांगितलेले आहेत किंवा 3 गोष्टींची तुलना केलेली आहे. तर आपले जसं दुधामध्ये आपण एखादा आंबट पदार्थ टाकला, की त्याचं दही होतं, तसं आपली जी भावना जी आहे किंवा प्रेम भावना जी आहे भगवंताच्या प्रती किंवा आपले जो भक्तिभाव जो आहे, तो आपण जेव्हा या प्रकृतीच्या सान्निध्यात येतो, 3 गुणांच्या सान्निध्यात येतो, की त्याला कामाचा विकार जडतो. आणि त्यामुळे काय होतं, की त्या विकारामुळे काय होतं, की जीवाची जे अवस्था होते किंवा अ, आपल्याला इथे 3 उदाहरणं दिलेली आहेत किंवा 3 प्रकारच्या तुलना आहेत असं आपण म्हणू शकतो, की इथे बघा तुम्हाला अ, गर्भ वारेने गर्भ वेष्टीला जातो. म्हणजे तो एक गर्भ जो आहे, त्या वारेने म्हणजे ती ही जी नाळ जी असते त्याच्याने पूर्ण तो आच्छादन तयार होतं आणि त्यामुळे तो कुठेही हालचाल करू शकत नाही. म्हणजे वृक्ष जे आहेत आपले, तर त्यांच्या प्रती जी कामाचा विकार एवढा असतो, कामवासना एवढी असते, की ते एका जागीच वृक्षामध्ये सुद्धा जीव आहे आणि ते एका जागीच वर्षानुवर्ष स्थित असतात. हो की नाही? त्याच्यानंतर दुसरं जे आहे, की धुळीने आरसा म्हणजे आपल्या आरशावर जशी एकदी अशी धूळ अशी घट्ट बसलेली आहे, की ती काही केल्या पटकन जात नाही किंवा तशा पद्धतीने मग इथे तिची तुलना जे पशु-पक्षी जे आहेत, तर त्यांच्याशी केलेली आहे, की त्यामुळे काय होतं, की त्यांना ती जी एवढं ते आच्छादन, एवढं ते असं घट्ट बसलेलं आहे, की त्यांना जे कृष्ण भावनाभावित जीवन काय आहे किंवा भगवंत कोण आहेत, भौतिक सृष्टी, आध्यात्मिक सृष्टी हे दिव्य ज्ञानाची क्लॅरिटी त्यांना सहसा पटकन जमत नाही किंवा होत नाही. पण जेव्हा धुराने अग्नी म्हणजे धूर जरी भरपूर असला तरी कुठेतरी छोटासा प्रदीप्त असा अग्नी असतो. मनुष्य जीवाशी त्याची तुलना केलेली आहे, की जेव्हा म्हणजे आपण जीव जो आहे किंवा मनुष्य जन्म जो आहे, तरी कितीही आपण विकारांनी आपण आच्छादन आहे, कितीही विकारांचा, कितीही त्या 3 गुणांचं आच्छादन आहे, तरी कुठेतरी धूसर असा जो अग्नी जो असतो, म्हणजे तोच तो कृष्ण भावना भावित किंवा जो कर्म किंवा भक्तियुक्त कर्म जर आपण ते स्वतःला करण्यासाठी उद्युक्त केला, तर निश्चितच तो जो धूर जो आहे किंवा तो जो धुसरपणा जो आहे, तो बाजूला सारून आपण स्वतःला भक्ती मार्गामध्ये उन्नत करतो आणि आपण मोक्ष मार्गाला किंवा आध्यात्मिक प्रगती साधून आपल्याला मुक्तीच्या मार्गामध्ये आपण स्वतःला प्रेरित करतो आणि अशा पद्धतीने आपण जे आच्छादन जे आहे ते त्याची जी तुलना जी आहे ती अशा 3 प्रकाराने इथे केलेली आहे. आणि मग म्हणून भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून हे भरतवर्ष अर्जुन, इंद्रियाचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या कामाचा वध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे सांगितलेलं आहे, की म्हणून आपण सुरुवातीलाच म्हणजे जेव्हा आपला जन्म होतो तेव्हाच, की आपण स्वतःला अ, हा जो कामाचा प्रारंभीच निग्रह केला पाहिजे. म्हणजे ही कामवासना आहे किंवा हा जो विकार जो आहे त्याचा प्रारंभीच आपल्याला निग्रह केला पाहिजे. म्हणजे त्याचा इंद्रियांना आपण तिथेच नियंत्रित केलं पाहिजे सुरुवातीलाच. म्हणजे लहानपणापासून आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. कुठेतरी आपल्यामध्ये गैरसमज असतो, की नाही एक साठी उलटली, आता आपण हरिनाम करूया किंवा आता आपण भगवंताचं नाव घेऊया वगैरे. तर नाही, आपल्याला लहानपणापासूनच आपण जेव्हा आपलं कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत करतो, म्हणजे तुमचं आपण निश्चितच आपण स्वतःला आध्यात्मिक किंवा भक्ती मार्गामध्ये उन्नत करतो.
आणि आत्मसाक्षात्काराच्या किंवा ज्ञानाचा जो काही आहे त्याच्यासाठी आपण त्या प्रोसेसमध्ये स्वतःला आपण उन्नत करतो. आणि जेव्हा आपण आपल्या इंद्रियांचं त्यामुळे काय करू शकतो, आपण दमन करू शकतो किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली आणू शकतो. किंवा इथे भगवंत सांगतायत की त्या कामाचा आपण सुरुवातीला वध करू शकतो. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, इंद्रियाणि पराण्याहुरींद्रियेभ्य परम मन, मनस्तस्तु परा बुद्धी यो बुद्धे परस्तस्तु स. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की आपली जी हा जो देहधारी जो जीव जो आहे, तर आपली ही जी कार्य करणारी इंद्रिय जी आहेत आणि आपलं शरीर म्हणजे जड प्रकृती. आणि आपण कालच पाहिलेलं आहे की जड प्रकृती आणि चेतना, बरोबर. तर शरीर म्हणजे आपल्या ह्या शरीरापेक्षा आपली ही जी कार्य करणारी जी कर्मेंद्रिय जी आहेत ती श्रेष्ठ आहेत. कर्मेंद्रियांपेक्षा मन हे आपलं श्रेष्ठ आहे. मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. आणि बुद्धीपेक्षा आपला आत्मा श्रेष्ठ आहे. आणि बुद्धीपेक्षा आत्मा श्रेष्ठ आहे म्हणून आपण आपल्या आत्म्यालाच जर आपण कृष्ण भावना भावित काय म्हणू शकतो, जीवन व्यतीत करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी जर आपण उन्नत केलं, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याकडे उदाहरण आहे की आपण सुरुवातीला शारीरिक स्तर, इंद्रिय स्तर, आपली ही एक आच्छादनं असतात की आपण जे जड शरीर आहे आणि त्याच्यानंतर आपण इंद्रिय, हो की नाही, जी कर्मेंद्रिय आहे, जी ज्ञानेंद्रिय आहे, जे इंद्रिय विषय आहेत, तर आपण फक्त त्या इंद्रिय विषय किंवा त्यांचाच विचार केला किंवा या भौतिक सृष्टीमध्ये किंवा भौतिक प्रपंचामध्येच की हेच जग आहे किंवा अशाच पद्धतीने जर आपण जीवन व्यतीत करायचं राहिलं, तर आपण त्या इंद्रिय स्तरावर किंवा त्या पहिल्या स्तरावर राहू, शारीरिक स्तरावरच आपली काय म्हणू शकतो किंवा इंद्रिय स्तरावरच आपण पुढे आपलं जीवन व्यतीत करू शकतो. पण जर हळू आपण स्वतःला कृष्ण भावना भावित जर आपल्याला जीवन व्यतीत करायचं असेल, हळू जर आपल्याला अंतर्गत शुद्धी, म्हणून इथे भगवंत काय सांगतात की जर आपल्याला कामाचा निग्रह करायचा असेल, म्हणजे काय की आपल्याला हळूहळू आपल्याला अंतर्गत शुद्धी झाली, तरच आपण काय करू शकतो, भक्ती मार्गामध्ये उन्नत होऊ शकतो. आणि मग कुठेतरी शारीरिक स्तरावरून इंद्रिय स्तरावर आपण इंद्रियांवर नियंत्रण आणू शकतो. इंद्रिय स्तरांवरून मानसिक स्तरावर मनावर नियंत्रण आणू शकतो. मनावरून बौद्धिक स्तरावर बुद्धीवर आपण नियंत्रण आणू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण आध्यात्मिक उन्नती करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक उदाहरण आहे. एक कंठोपनिषद मधला हा आपण हे उदाहरण घेतलेलं आहे की हा एक जो रथ जो आहे, हा देहरूपी रथ जर आपण पाहिला तर याच्यामध्ये 5 घोडे आहेत. म्हणजे 5 इंद्रिय जे आहेत आणि 5 इंद्रियांचे 5 इंद्रिय विषय, हो की नाही. डोळे, नाक, त्वचा, त्याच्यानंतर कान आणि जीभ, हो की नाही. म्हणजे वाचा आणि आपण जे अन्न ग्रहण करतो म्हणजे चव, तर हे इंद्रिय विषय म्हणजे हे 5 घोडे त्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्या घोड्यांना एक दोरा बांधलेला ज्याला आपण लगाम म्हणतो. तर तो लगाम म्हणजे आपलं मन आहे. आणि ते लगाम कोणाच्या हातात आहे, तर आपल्या बुद्धीच्या हातात आहे. आणि तो रथ म्हणजे ती बुद्धी त्या रथाचा सारथी आहे. आणि त्या रथावर पॅसेंजर सीटवर कोण बसलेला आहे, तर आपला आत्मा बसलेला आहे. जर आपण आत्म्याला जर कृष्ण भावना भावित जर आपण जीवन व्यतीत करण्यासाठी म्हणजे आपण जर आपली शुद्धीकरण झालं, अंतर्गत शुद्धीकरण झालं, तर आपला आत्मा जो आहे, जरी तो बद्ध जीवनामध्ये किंवा या प्रकृतीमध्ये ह्या 3 गुणांमध्ये जरी अडकला असला, तरी आपण जर त्या कामवासनेचा जर वेळीच निग्रह केला, तर आत्मा बुद्धीला कंट्रोल करेल. आणि मग म्हणजे जो पॅसेंजर सीटवर जो आहे, जो चालक मालक आहे, तो त्या सारथीला, त्या बुद्धीला निर्देशित करेल. आणि ती बुद्धी बरोबर लगाम खेचून मनाला नियंत्रित करेल. आणि मग ते जे घोडे जे आहेत, तर ते आपल्याला बरोबर आपलं गंतव्यस्थान काय आहे, तर भगवत धाम किंवा आपल्याला मोक्ष मार्ग, आपली आध्यात्मिक उन्नती, आपल्याला होणारा आत्मसाक्षात्कार इथपर्यंत पोहोचवू शकतो.
पण हेच जर उलट चित्र असेल तर ते घोडे सैरावैरा धावता आहेत. मनावर म्हणजे त्यामुळे लगाम नाही. बुद्धी जी आहे तिच्यावर तिचं नियंत्रण नाही. सारथी आहे पण नियंत्रण नाही. आणि मग अशा वेळेस काय होतं, आपला आत्मा काय होतो, तो पुन्हा या भौतिक जगामध्ये तो बघा कसा भेदरल्या अवस्थेत दिसतो आहे की नाही. म्हणजे आपण पुन्हा या भौतिक जगामध्ये पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रामध्ये आपण अडकतो. त्यामुळे म्हणून भगवंत सांगतायत की अंतर्गत शुद्धीकरणासाठी आपल्याला काय सांगितलेलं आहे, विहित कर्म सांगितलेलं आहे. आणि कलियुगातलं विहित कर्म काय आहे तर नामस्मरण, हरिनाम संकीर्तन. आणि तो 16 अक्षरी महामंत्र आहे. आणि ते करून आपण हळूहळू अंतर्गत शुद्धीकरण करत करत आपण कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत करू शकतो. आणि हे सगळं आपण भगवंताच्या संतुष्टीसाठी, भगवंताच्या आनंदासाठी केलं तर निश्चितच आपल्या कर्मकांडाचा कर्मयोग होईल. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायात आपण पाहिलं, अर्जुनाचा प्रश्न होता की त्याग की कर्म, हो की नाही. मग त्याच्यावर भगवंत सांगत आहेत की कर्म श्रेष्ठ आहे त्यागापेक्षा. आणि मग कर्मामध्ये सुद्धा निष्काम कर्म जे आहे ते श्रेष्ठ आहे. आणि मग कर्मकांड जे आहे ते त्याचा कर्मयोग होणार. म्हणजे जे कर्म जे आहे, जे आपण त्याचा फळाचा जर त्याग केला किंवा फळाचा त्याग केला म्हणजे फळ जर भगवंताला अर्पण केलं तर त्याचा कर्मयोग होतो. जेव्हा आपण निष्काम कर्म करतो म्हणजे आपल्या कर्मकांडाचा कर्मयोग होतो. आणि हे सगळं धर्माचरण जे आहे, हे जे विहित कर्म जे आहे ते कर्तव्य बुद्धीने करणं, एक नेता म्हणून, एक क्षत्रिय म्हणून, एक राजा म्हणून हे गरजेचं आहे. आणि तरच जे सैनिक आहे, जी प्रजा आहे, तर त्याचं तशाच पद्धतीने आचरण करतील. आणि आपल्या सगळ्यात मध्ये एक मोठा जो आपला शत्रू जो आहे, तो आपल्यामधला असलेला कामवासना किंवा कामविकार. आणि त्याच्यामुळे त्याला जर आपल्याला कंट्रोलमध्ये आणायचं असेल, तर आपल्याला निश्चित आपण जर हरिनाम केलं किंवा आपण नामस्मरण केलं तर अंतर्गत शुद्धीकरणाने आपण निश्चित त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो. आणि प्रभुपादांनी आपल्याला अजून एक गोष्ट सांगितलेली आहे की एक छोटासा त्यांनी एबीसीडी फॉर्म्युला सांगितलेला आहे. तर एबीसीडी फॉर्म्युला काय आहे तर ए फॉर असोसिएशन, बी फॉर बुक्स, सी फॉर चॅन्टिंग, डी फॉर डाएट. म्हणजे तुम्ही असोसिएशन म्हणजे भक्तांचा संघ, संत संघ किंवा भक्तांचा संघ, त्यांच्या सोबत राहा. किंवा मग त्या विचार जेव्हा आपण आदान प्रदान करतो तर निश्चित आपण सत्कर्म काय आहे किंवा त्या आपण की कृष्ण भावना भवित कर्म करण्यासाठी स्वतःला उद्युक्त करतो, प्रेरित करतो. बुक्स म्हणजे ते शास्त्र जे आहेत, तर शास्त्र काय आहे, भगवद्गीता काय आहे, भागवतम काय आहे, तर त्याचं अध्ययन करणं, त्याचा अभ्यास करणं. त्याच्यानंतर चॅन्टिंग म्हणजे नामस्मरण, सी फॉर चॅन्टिंग म्हणजे नामस्मरण. हरिनाम संकीर्तन जे आपल्याला कलियुगात सांगितलेलं आहे. आणि डी फॉर डाएट म्हणजे काय तर आपल्याला नैवेद्य आहार जो आहे तो सात्विक आहार, आणि तो सुद्धा नैवेद्य प्रसाद जो आहे तो जर ग्रहण केला तर निश्चित जे शुद्धीकरणाचं काम जे आहे, ती प्रोसेस जी आहे ती फास्ट होईल. किंवा निश्चित आपण स्वतःला आध्यात्मिक उन्नतीमध्ये किंवा भक्ती मार्गामध्ये आपण स्वतःला उन्नत करू शकतो. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.